सत्ता संघर्षाचा महाफैसला। हा कणकवली शहरवासियांचा विजय आहे। भ्रष्ट टोळी विरुद्ध भ्रष्टाचार मुक्त आणि भयमुक्त कणकवली करण्याचा जो नारा दिला होता, त्या नाराला परिवर्तनाला कणकवलीकरांनी साथ दिलेली आहे आणि या भ्रष्ट टोळीला हद्दपार या कणकवलीतनं केलेला आहे। निलेश राणे यांचा फोटो देखील दाखवण्यात आला। आता काय नाही, खरं तर शहर विकास आघाडी याच्यामध्ये सगळेच पक्ष मिळून आम्ही त्या ठिकाणी या भ्रष्ट टोळीच्या विरोधामध्ये पॅनल उभं केलेलं होतं आणि त्यामुळे प्रत्येकानं त्या ठिकाणी मदत केलेली आहे। निलेश राणेंनी केली, वैभव नाईकांनी केली, उपरकरनी केली, सतीश सावंतनी केली, राजन तेलींनी केली, संजय आग्रेनी केली, वंचित बहुजन आघाडी, RPI, मनसे, सगळ्या पक्ष, काँग्रेस, सगळ्या पक्षाने मदत केली आणि शहर विकास आघाडी आम्ही स्थापन केली आणि त्यामुळे सगळ्यांचं योगदान आहे आणि त्याच्यामुळेच हा विजय, एवढा मोठा विजय आम्ही प्राप्त करू शकलो। खरं तर पैसा हरला, सन्मान आणि प्रतिष्ठा जिंकली। पैशाचं मोठ्या प्रमाणात वाटप केलेलं होतं प्रतिस्पर्ध्यांनी, पण या सगळ्या निवडणुकीमध्ये कणकवलीने प्रामाणिकपणाचा, सत्याचा विजय केला। पैसा पराभूत झाला आणि कणकवली शहरवासियांचा स्वाभिमान जिंकला। कणकवलीकरांना हा विजय समर्पित करतो। कणकवली वासियांनी ज्या पद्धतीने या भ्रष्ट टोळीला आणि या जो भ्रष्टाचार केला होता या कणकवलीमध्ये त्याला नाकारलेला आहे, त्या नाकारल्यामुळे आज हा विजय आमचा झालेला आहे। त्याचा कणकवली वासियांचे आभार व्यक्त करतो, कनकनगर वासियांचे आभार व्यक्त करतो। आणि जो पैसा नाकारलेला आहे, यावेळी पैसा, आमिष ही कणकवलीकरांनी नाकारलेली आहे, हे उदाहरण पूर्ण महाराष्ट्राचं आहे। उद्धव ठाकरे, वैभव नाईक यांचे फोटो दाखवण्यात आले। सगळ्यांची शहर विकास आघाडी होती, शहर विकास आघाडी सर्वांनी मिळून केलेली होती, त्यामुळे कोणाचीच आघाडी, सगळ्यांची आघाडी होती आणि सगळ्यांच्या आघाडीमुळे हे शक्य झालेलं आहे। कारण कणकवली शहर विकास आघाडी हे सगळ्यांना घेऊन चालणार आहे। यापुढे सुद्धा निधी आणताना सुद्धा कमी पडणार नाही कणकवली शहर विकास आघाडी आणि त्या पद्धतीने आम्ही काम करू आणि कणकवलीचा विकास करून दाखवू असं त्यांनी सांगितलेलं आहे। आपण विजयाची रॅली ही निघालेली आहे, कसं वातावरण आहे हे देखील आपण आता पाहिलेलं आहे। कॅमेरामॅन साहिल बागवेलसह उमेश पुतळे, कोकणचा लाईव्ह, कणकवली। यापुढे